गोव्याच्या दिशेने जाणारा 18 चाकी ट्रेलर उड्डाणपुलावरून भरधाव वेगाने पुढे हळवल फाटा येथील तीव्र वळणावरती पलटी झाला। मंगळवारी 2:30 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला। त्याला उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तेजस नलावडे, पोलीस उपनिरीक्षक महेश शेडगे, पोलीस हवालदार मिडवावकर, वाहतूक पोलीस हवालदार विनोद चव्हाण, दिलीप पाटील, महामार्ग वाहतूक पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश गवस, हवालदार एकनाथ श्रमळकर, निलेश सोनावणे, पोलीस नाईक नितीन शेट्ये, कॉन्स्टेबल रवी हिंदळे, पोलीस कॉन्स्टेबल सागर परब यांनी घटनास्थळी धाव घेतली होती।